जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याला रेल्वेसाठी 11,903 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. हा निधी कुठं वापरला जाणार आहे व कोणत्या मार्गाला हा निधी भेटला आहे यात आपण विस्तारात जाणून घेऊया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये सर्वाधिक निधी हा पुणे मिरज लोंढा या मार्गासाठी भेटला आहे. जवळपास 1566 कोटीचा निधी या रेल्वे मार्गासाठी भेटला आहे. यानंतर राजनांदगाव नागपूर तिसरी लाईन 228 किलोमीटरची आहे, यासाठी 641 कोटी रुपयाचा निधी भेटला आहे. इटारसी नागपूर तिसरी लाईन 280 किलोमीटरची आहे, यासाठी 610 कोटीचा निधी भेटला आहे. त्यानंतर वर्धा नागपूर तिसरी लाईन 76.3 किलोमीटरची आहे, यासाठी 87 कोटीचा निधी भेटला आहे. त्यानंतर वर्धा नागपूर चौथी लाईन 78.70 किलोमीटरची आहे, यासाठी 130 कोटी रुपयाचा निधी भेटला आहे. यानंतर वर्धा बल्लारशाह तिसरी लाईन 132 किलोमीटरची आहे, त्यासाठी जवळपास 305 कोटीचा निधी भेटला आहे. त्यानंतर वळसा गडचिरोली नवीन लाईन 49.5 किलोमीटरची आहे, यासाठी 80 कोटीचा निधी भेटला आहे. त्यानंतर छिंदवाडा नागपूर ब्रॉडगेज लाईन 150 किलोमीटरची आहे, यासाठी 29 कोटीचा निधी भेटला आहे. त्यानंतर अमरावती नरखेड नवी लाईन 138 किलोमीटरची आहे, यासाठी 3 कोटीचा निधी भेटला आहे. यानंतर बहुचर्चित असलेला पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे या रेल्वे मार्गासाठी जवळपास 1000 कोटीचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यानंतर मराठवाड्यातील नव्या प्रकल्पांना 820 कोटीचा निधी भेटला आहे, त्यात आपण विस्तारात पाहूया. मराठवाडा आणि विदर्भ भागादरम्यान वेगवान कनेक्टिव्हिटी प्रस्थापित करून विकास कामाला नेण्याची क्षमता असलेल्या नांदेड वर्धा यवतमाळ मार्गे रेल्वे मार्गासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात 820 कोटी 47 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. तर अहमदनगर बीड-परळी या रेल्वे मार्गासाठी 567 कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यासोबतच वर्धा यवतमाळ पुसद नांदेड या 270 किलोमीटरच्या लांबीच्या रेल्वे मार्ग प्रकल्पासाठी यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात 541 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याबरोबरच सध्या सुरू असलेल्या मराठवाड्यातील इतर रेल्वे प्रकल्पासाठीही निधीची तरतूद करण्यात आली आहे. मात्र नवे प्रकल्प सध्या वेटिंगवरच असल्याची स्थिती आहे. नांदेड वर्धा रेल्वे मार्गामुळे मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये दळणवळणाचा संपर्क वाढण्यास मदत होणार आहे. या रेल्वे मार्गासाठी 820 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आल्याने हा मार्ग गतीने पूर्ण होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. गेल्या 25 वर्षापासून प्रतीक्षा असलेल्या परळी बीड अहमदनगर या 261 किलोमीटर रेल्वे मार्गाचे काम संत गतीने सुरू आहे. 261 किलोमीटर पैकी सध्या 66 किलोमीटर म्हणजेच अहमदनगर ते आष्टी हे काम पूर्ण झाले आहे. या रेल्वे मार्गासाठी 2022-23 या वर्षासाठी 567 कोटी रुपयाची निधीची तरतूद झाली आहे. तीर्थक्षेत्र तुळजापूर रेल्वे ट्रॅकवर आणण्याची मागणी 1960 पासून सुरू आहे. 2004-5 या वर्षात सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणास मंजुरी मिळाली. सर्वेक्षणानुसार हा मार्ग 84 किलोमीटरचा आहे. त्यासाठी 15 वर्षापूर्वी 190 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित होता. दरम्यान पाठपुरावा थंडावला, त्यामुळे चर्चाच झाली नाही. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुळजापुरात घेतलेल्या सभेत हा मार्ग पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मोदींच्या मागील टर्मच्या शेवटच्या टप्प्यात हा मार्गाचा पुन्हा सर्वेक्षणास मंजुरी मिळाली. पुन्हा सर्वे झाला तेव्हा हा प्रकल्प खर्च 904 कोटीवर गेला. आता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी 10 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. आता पाहूया विद्युतीकरण आणि दुहेरीकरणाला काय निधी भेटला आहे. मनमाड मुदखेड धोण रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणासाठी 228 कोटी 73 लाख 98 हजार रुपये, तर मुदखेड परभणी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी 30 कोटी 20 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही नवीन अपडेटबद्दल माहिती आम्हाला कमेंटमार्फत नक्की कळवा. तुमच्याकडे काही जर नवीन अपडेट असतील ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. मराठी चॅनलला सहकार्य करण्यासाठी सबस्क्राईब करा.